हाय हॅलो नमस्कार वेलकम बॅक टू माय चॅनल अँड वेलकम बॅक टू माय अनदर व्हिडिओ। तर आज आपण बघणार आहोत मँगो गाडियार विथ वर्क ब्लाऊज। सुंदर कलेक्शन आहे। हातांना पाठीला दोन्ही हातांना आणि पाठीला बॅक नेकला डिझाईन येणार आहेत, म्हणजे एम्ब्रॉयडरी येणार आहे। तर तुम्हाला कोणता कलर आवडलेला आहे हे कमेंट करून नक्की सांगा। साडीची डिझाईन वेगळी आहे, पोत वेगळा आहे। चला तर मग स्क्रीनशॉट घ्या आणि पाठवा व्हॉट्सॲपला 8792668113 या नंबरला आणि लवकरात लवकर तुमची ऑर्डर बुक करा। थँक्यू, बाय बाय।